हे बार्शीतलं एक नामांकित तरुण गणेश मंडळ आहे. अतिशय चांगले देखावे सादर करतात हे तरुण. याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपण्याचा हा मंडळाचा उपक्रम नेहमी स्तुत्य आहे. आज आपण पाहतो या कोरोनाच्या संकटामध्ये आज श्रमिक असतील, गोरगरीब असतील, जे गरजू आहेत या लोकांना मोफत डबे पोहोचवण्याचं काम सुद्धा या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. खरोखर या महेश यादवला साहेब जेवढं आपण हे करावं तेवढं त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं. एक कुठंतरी सामाजिक जाणीव असलेला हा तरुण आहे. आणि आज अनेक पैसेवाले आपल्या बार्शी शहरामध्ये सुद्धा आहेत, पण अशा संकट काळामध्ये धावणारा अशी माणसं फार कमी आहेत. आणि अतिशय चांगलं काम करणारा माणूस आज त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आपल्या बार्शी शहरामध्ये खरोखर आज तुम्हाला तोंडावर बोलायचं असं नाही आहे साहेब, परंतु खरोखर या तालुक्यामध्ये शहरामध्ये या सोशल डिस्टन्सचा जो हे असेल ते पाळणं, लोकांना शिस्त लावणं हे सुद्धा आमच्या बार्शीकरांचं सुदैव म्हणतोय की आपल्यासारखा एक चांगला पोलीस निरीक्षक आमच्या शहराला लाभला. अनेक सामाजिक संस्थांनी यामध्ये मग आपल्या शहरातले दानशूर व्यक्ती असतील अनेकांनी जे सहकार्याचे हात पुढे केले त्याच्यातून खरोखर आपल्या शहराला त्या मानानं झळा या कोरोनाच्या कमी जाणवल्या. आणि खरोखर आज या निमित्तानं आज या ठिकाणी हा छोटेखानी उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. आज खरोखर आज आपल्या मुस्लिम बांधवाचा रमजानचा पवित्र दिवस. आज आपण वास्तविक आपल्या मुस्लिम बांधवांना बरोबर जाऊन शुभेच्छा देण्याचा, एकमेकांना भेटण्याचा हा खरोखर चांगला दिवस. पण दुर्दैवानं आज कोरोनामुळं आपल्याला त्यांना भेटता येऊ शकत नाही. दूरध्वनीवरूनच आपण एकमेकाला हे करतोय. खरोखर आज त्यांनाही या निमित्तानं मी त्यांनी सुद्धा आज हे सगळं संकट ओळखून घरी राहूनच आपली नमाज वगैरे अदा केली. खरोखर त्यांचं सुद्धा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि आज या ठिकाणी हा जो उपक्रम केला आहे त्याला मी या कार्याला शुभेच्छा देतो. आणि हा माझा प्रभाग आहे 10 नंबर प्रभाग. आणि या प्रभागामध्ये खरोखर एक चांगलं कार्य या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पुन्हा मी या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि माझं छोटंसं प्रास्ताविक आणि या गोळ्यांच्याबद्दल सविस्तर माहिती आपले निमकर साहेब देतील.